Hello, my dear students. So, I hope you are enjoying the last series of lectures. So, today we are going to introduce a new part of the exam oriented, which is very exam oriented questions are there, that is related with the statistics and econometrics. So let us see this statistics and econometrics. What is the relation in between? So I thought you already have the research methodology lectures. You are already done. Okay. एकतर आपलं आधी रिसर्च मेथोडॉलॉजीमधलं तुमचे काही लेक्चर्स झाले असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला स्टॅटिस्टिकल पार्ट आला असेल किंवा इकॉनॉमेट्रिक्सचा काही पार्ट तुम्हाला येऊन गेला असेल. तर त्याच संदर्भात थोडंसं आपल्याला याच्यामध्ये एक्सटेन्सिव्ह पार्ट आपण ज्याला म्हणू शकतो तो आता आपण आज अभ्यासूया. तर त्याच्यामध्ये तुमच्या सिलेबस वाईज जे काही पहिलं आहे ते दॅट इज प्रोबॅबिलिटी थेरी. सो लेट अस सी व्हॉट इज प्रोबॅबिलिटी थेरी, ज्याला संभाव्यता असंही आपण मराठीत म्हणतो किंवा शक्यता असंही म्हणतो. की जेव्हा एखादा रिसर्च चालू असतो, जेव्हा एखादं संशोधन आपण करत असतो, अशा वेळेला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ज्या ऑब्झर्वेशन्स असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी निरीक्षणं आपण नोंद करून घेतो आपल्या प्रत्यक्ष संशोधनासाठी, तर त्याच्यामध्ये प्रोबॅबिलिटी थेरी किंवा आपण ज्याला म्हणतो शक्यता सिद्धांत हा खूप उपयुक्त पडत असतो. आणि त्यांच्यासाठी प्रोबॅबिलिटी थेरी is important, and probability theory is field of mathematics and statistics that is concerned with the findings, the probabilities associated with the random events. There are two main approaches available to study the probability theory. That is, first one is theoretical probability and second one is experimental. Theoretical probability is determined on the basis of logical reasoning without conducting any experiments. In experimental probabilities, there are, as we know, observations are much important. म्हणजे याच्यामध्ये दोन भाग असतात. एक, जेव्हा तुम्ही थेरीवर आधारित किंवा जो भाग लिखित स्वरूपात तुमच्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच्यावर तुम्ही रिसर्च करणार आहात, अशा वेळेला काय शक्यता असतात त्या, आणि जेव्हा तुम्ही प्रायोगिक तत्वावर एखादं संशोधन करत असतात तेव्हा त्याच्यामध्ये येणाऱ्या शक्यता ह्या पडताळण्यासाठी, संशोधन पडताळण्यासाठी या शक्यता वापरल्या जातात, या किंवा आपण त्याला टेस्टिफाईड करतो. ते तुम्हाला नंतर याच्या अनुषंगाने आपण पुढे घेणारच आहोत. सॅम्पल डिस्ट्रीब्युशन आणि हायपोथेसिस टेस्टिंग हे त्याला रिलेटेडच को पार्ट्स आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की सपोज द प्रोबॅबिलिटी ऑफ ऑब्टेनिंग अ नंबर 4 ऑन रुलिंग अ पेअर डायस needs to be established, and the number of favorable outcomes is 1, and the possible outcome of a dice that is 6. This implies that there are a total number of 6 outcomes. Thus, the probability of obtaining 4 on a dice roll. So, using probability theory can be computed as 1/6. म्हणजे जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा सापशिडीचा खेळ तुम्ही खेळता किंवा लुडो खेळता त्यावेळेला आपण युजली डायस वापरतो, करेक्ट. मी या डायसमध्ये 6 तुम्हाला माहिती आहे तो जो क्वार्टाईल असतो त्याच्यामध्ये 4 घरं असतात, 6 घरं असतात, बरोबर. आणि त्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 असं दिलेलं असतं. तर 6 हे काय आहे,
तुम्ही जास्तीत जास्त किती अंक मिळवू शकता त्याच्यामधनं स्कोरिंग, तर 6 अंक तुम्ही त्याच्यामधून प्राप्त करू शकता. मग असं किती वेळा करू शकता तुम्ही? एका वेळी शक्यता काय आहेत, आउटकम्स काय आहेत, की एकदाच तुम्ही एक डायस वापरू शकता. नेक्स्ट वेळेला दुसऱ्या पार्टनरचा जॉब असतो की तो ती खेळी खेळतो, बरोबर. तर त्यामुळं 1/x, पण तुम्हाला हे ऑप्शन्स कधी मिळू शकतात? प्रत्येक वेळेला ही शक्यता वेगळी असू शकते. 1 येऊ शकतो, 2 येऊ शकतो, 3 येऊ शकतो, 4 येऊ शकतो, 5 येऊ शकतो, 6 येऊ शकतो. असं 6 आउटकम्स तुम्हाला एका वेळेला तुम्ही डायस रोल केल्यानंतर मिळू शकतो. सो त्याचं उत्तर जर आपण काढलं 1/6, तर त्याचं उत्तर येतं 0.167. ओके, लेट अस सी द नेक्स्ट पार्ट. That is the basic concept. There are some basic terminologies of probability theory that aids to understand of this field of mathematics. So first we will see random experiments. A random experiment in probability theory can be defined as a trial that is repeated multiple times in order to get a well-defined set of possible outcomes. For example, tossing a coin in an example of random experiment. की तुम्ही एखादा कॉइन जर वर आकाशात उडवला, तर तो उडवल्यानंतर किती रोटेट करून तो खाली येणार आहे हे तुम्हाला काउंट नाही करता येणार, करेक्ट. तर तो रॅन्डम एक्सपेरिमेंट आपण त्याला त्याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो. पण पॉसिबिलिटीज काय आहेत? आयदर हेड येईल किंवा टेल येईल. सो सॅम्पल स्पेस म्हणजे काय? इट कॅन बी डिफाइंड ॲज अ सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स that result from conducting a random experiment. For example, a sample space of tossing a fair coin is heads and tails. म्हणजे दोनच शक्यता आहेत. जर एखादा कॉइन, एखादं नाणं आपण हवेत फेकलं तर आयदर ते छापा येईल किंवा काटा येईल. ओके, सो हा झाला काय पॉसिबिलिटीज ज्या आहेत आउटकम, त्याला आपण म्हणतो सॅम्पल स्पेस. त्याच्यानंतर महत्वाची टर्म असते ती म्हणजे इव्हेंट. इव्हेंट्समध्ये काय असतं की प्रोबॅबिलिटी थेरी डिफाईन्स ॲज अन इव्हेंट ॲज अ सेट ऑफ आउटकम्स of an experiment that forms a subset of the sample space. Let us see the types of events. Here म्हणजे जे फॅक्टर रिस्पॉन्सिबल आहेत, तुमचं जे काही अल्टिमेटली आउटकम येणार आहे त्याच्यामध्ये जे काही तुमच्या ऑब्झर्वेशन्स कन्सिडर होणार आहेत किंवा जे फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल आहेत तुमचं आउटकम येण्यासाठी, तेच इव्हेंट्स म्हटले जातात. सो फर्स्ट वन फॅक्टर दॅट इज इंडिपेंडंट इव्हेंट. इव्हेंट that are not affected by other event are independent events. म्हणजे समजा की आपल्या अर्थशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर मागणी ही दोन ह्याच्यावर अवलंबून असते. एक तुमचं खरेदी शक्ती आणि दुसरं त्या वस्तूची किंमत. म्हणजे तुमची खरेदी शक्ती किती आहे त्याच्यावरच ती वस्तू तुम्ही विकत घेऊ शकता किंवा नाही हे ठरतं. So here the income is the only factor which is independent. Okay, की त्याच्यावरच अवलंबून आहे की ती वस्तू तुम्ही खरेदी करणार की नाही करणार. सो दॅट इज इंडिपेंडंट. डिपेंडंट इव्हेंट्स that are affected by other events are known as dependent events. सो कोरोना पिरियडमध्ये जे वॅक्सिनेशन आलं, सो दॅट इज डिपेंडंट फॅक्टर. ओके, किंवा तुम्ही युजली जे वॅक्सिनेशन करता, पोलिओचं असू दे, देवीची लस असू दे, दॅट इज डिपेंडंट इव्हेंट्स. ओके, म्हणजे किती पेशंट्स येतात आणि किती पेशंट्सना त्याचा फायदा होतो. ओके, सो दॅट इज डिपेंडंट फॅक्टर. देन म्युच्युअली एक्सक्लुजन इव्हेंट्स दॅट आर cannot take place at the same time are mutually exclusive events. इथे कोणी वापरायचं कोणी नाही वापरायची वस्तू, म्हणजे आता समजा मर्सिडीज आहे तर मर्सिडीज इज अ एक्सक्लुझिव्ह कार, करेक्ट. सो तुमचं डिपेंड करतं, म्हणजे म्युच्युअली एक्सक्लुजन इव्हेंट्समध्ये येतात की सगळेच लोक मर्सिडीज खरेदी करत नाहीत, बरोबर. याच्यामध्ये एक सर्टन ग्रुप आहे, सर्टन सॅम्पलिंग आहे किंवा सर्टन पॉप्युलेशन आहे की जे ते एक्सक्लुझिव्ह एक्सपेंडिचर करत असतं. सो ते त्यांचा एक म्युच्युअल ग्रुप असतो. सो दॅट इज कम्स अंडर द म्युच्युअल एक्सक्लुजन इव्हेंट्स. नेक्स्ट दॅट इज equally likely events. Two or more events
that have the same chance of occurring are known as equally likely events. याच्यामध्ये दोन्ही पार्ट्स इम्पॉर्टन्स असतात. त्यावेळेला आपण इक्वली लाईकली इव्हेंट्स त्याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो. म्हणजे तुमच्या संशोधनामध्ये असे कोणतेही 2 फॅक्टर्स असतील की ज्याला तुम्ही अतिशय महत्त्व देता किंवा त्या 2 फॅक्टर्सशिवाय तुमचा रिसर्च पुढेच जाऊ शकत नाही, अशा इव्हेंट्सना आपण इक्वली लाईकली इव्हेंट्स असं म्हणतो. Then exhaustive events. An exhaustive event is one that is equal to the sample space of an experiment. सॅम्पल स्पेस म्हणजे काय, जसं तुम्हाला सांगितलं मी की हेड और टेल, हे किंवा ते असं याच्यामध्ये 2च शक्यता आहेत. तसं एक्झॉस्टिव्ह इव्हेंट्समध्ये कोणत्या तरी एकच ह्याला अधिक महत्त्व आपल्याला द्यावं लागतं. चॉईस इज युअर्स. Then let us see the important points regarding the probability. शक्यता अभ्यासत असताना काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायला लागणार आहेत. म्हणजे the first point आहे, probability theory is a branch of mathematics that deals with the probabilities of random events. कितीतरी शक्यता अशा रँडमली येऊ शकतात, म्हणजे हे नाही ते नाही ते नाही ते नाही असं रँडमली इव्हेंट्स. देन जे खूप काही असतं त्यातलं आपल्याला निवडावं लागतं, दॅट इज रँडम इव्हेंट्स. देन द कन्सेप्ट ऑफ प्रोबॅबिलिटीज इन प्रोबॅबिलिटी थिअरी गिव्स अ मेजर ऑफ लाईकलीहूड ऑफ ऑकरन्स ऑफ अन इव्हेंट. हे संशोधनामधलं सगळ्यात महत्त्वाची बाजू असते की तुम्हाला काय फोकस करायचं आहे. सो द कन्सेप्ट ऑफ प्रोबॅबिलिटी इन प्रोबॅबिलिटी थिअरी गिव्स अ मेजर ऑफ लाईकलीहूड ऑफ ऑकरन्स ऑफ अन इव्हेंट. सो फोकस टेस्ट. Then probability value will always lie between 0 and 1. Probability value जी असते, शक्यता जी असते, ती तुम्हाला पडताळताना किंवा त्याची जी उत्तरे येतात ही नेहमी तुम्हाला 0 इक्वल टू 0 और लेस दॅन 1 याच्यामध्ये तुमचं आन्सर येतं. देन इन प्रोबॅबिलिटी थेअरी ऑल द पॉसिबल आउटकम्स ऑफ रँडम एक्सपेरिमेंट गिव्स द सॅम्पल स्पेस. म्हणजे प्रोबॅबिलिटी थेअरीमध्ये तुम्हाला हे जे काही पॉसिबल आउटकम्स आहेत ते तुम्हाला प्रयोगाच्या आधारानुसार त्याची सॅम्पल स्पेस तुम्हाला मिळते, त्याच्या शक्यता तुम्हाला मिळतात. ओके. देन प्रोबॅबिलिटी थेअरी युजेस इम्पॉर्टंट कन्सेप्ट सच ॲज रँडम व्हेरिएबल्स अँड क्युम्युलेटिव्ह डिस्ट्रीब्युशन फंक्शन्स टू मॉडेल अ रँडम इव्हेंट्स अँड डिटरमाइन व्हेरियस असोसिएटेड प्रोबॅबिलिटीज. याच्यामध्ये तुम्ही जे डेटा इंटरप्रिटेशनसाठी आपण वापरतो त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळं डिटर्मिनेशन किंवा त्याला असोसिएट असणाऱ्या इतर शक्यता सुद्धा आपल्याला कन्सिडर कराव्या लागतात. हे रिसर्च कोणता आहे आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या शक्यता काय आहेत याच्यावर मोस्टली डिपेंड असतं. आता आपण जाणून घेऊया की याच्यामध्ये कोणकोणते प्रकार असतात. ह्या शक्यता तयार होण्यासाठी किंवा ह्या शक्यता तयार कशा पद्धतीने होतात ते आपण बघूयात. याच्यामध्ये स्टॅटिस्टिक्स डील्स विथ द सेट ऑफ डेटा. म्हणजे कोणताही रिसर्च करायचा झाला तर आपल्याकडे डेटा किंवा माहिती ही असतेच असते, बरोबर. आता त्या माहितीच्या आधारे समटाइम्स वी वेअर बी इंटरेस्टेड इन फाइंडिंग मोस्ट ऑफ द फेवराइट और फ्रिक्वेंटली युज्ड ॲटम्स फॉर द सेट ऑफ डेटा. त्याच्यामध्ये जो भाग जास्तीत जास्त संशोधकांनी वापरलेला आहेच तो भाग वापरण्याचा आपण प्रयत्न करतो आणि आपला रिसर्च काढत असतो. म्हणजे जसं की सिम्पल थेअरी आहे, सप्लाय क्रिएट्स इट्स ओन डिमांड. तर हे जेव्हा आपण इस्टिमेट करतो तेव्हा त्याला काही अजम्पशन्स आहेत, करेक्ट. तर ते अजम्पशन्स इन दॅट फेवरेबल कंडिशन्स दिस लॉ कॅन बी प्रूव्ह, करेक्ट, असं आपण करतो. किंवा एखाद्या पर्याप्त परिस्थितीनुसार ही शक्यता वर्तविली जाते असं आपण मत मांडतो. त्यालाच आपण काय म्हणतो की सेट ऑफ डेटा दिलेला आहे आणि तो फेवरेट स्टँडर्ड फॉर्ममध्ये आपण इम्प्लिमेंट करतोय. सो इन सच अ केसेस वी कॅन वर्क ऑन द डेटा सेट टू मेक अन अनालायसिस अँड कन्क्लुजन. ह्या शक्यतांच्या आधारावरच आपण काय करत असतो, त्या माहितीची पर्याप्तता आणि पडताळणी करत असतो आणि त्या अनुषंगानं आपण काय करत असतो, निष्कर्ष काढत असतो.
त्यामुळं हे प्रोबॅबिलिटीज किंवा या संभाव्यता, ह्या शक्यता, ह्या अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्याच्यानंतर दीज कन्सेप्ट्स दॅट डील विथ द डेटा अनालिसिस, इंटरप्रिटेशन, प्रेझेंटेशन ऑफ डेटा अँड इन मोर मिनिंग्स इन द वेज इन स्टॅटिस्टिक्स. जर क्वांटिटेटिव्ह डेटा आपण घेतला, म्हणजे सांख्यिकीय माहिती असेल, आणि ती सांख्यिकीय माहिती जर तुम्हाला अधिक परिणामकारकरित्या समोरच्यापर्यंत पोचवायच्या असतील, म्हणजे जसं की आता आपण पूर्ण लोकसंख्येचा अभ्यास करतो सेन्ससमध्ये, आणि त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला जर ग्रॅज्युएट झालेल्या महिलांची संख्या काढायची असेल तर इट्स अ ह्यूज डेटा ॲट दी सेन्सस. सेन्ससच्या ठिकाणी हा खूप मोठा डेटा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग त्याच्यामध्ये करावं लागेल. म्हणजेच काय की त्याचं वर्गीकरण तुम्हाला करावं लागेल. अर्बन एरिया, रुरल एरिया, किंवा अर्बन इकॉनॉमी, रुरल इकॉनॉमी असं क्लासिफाय करून मग त्याच्यातनं तुम्हाला की ग्रॅज्युएट महिला शहरी विभागात, ग्रामीण विभागात किती आहेत याचं करून म्हणजे टोटल काढता येईल, किंवा वेगवेगळे सुद्धा दाखवता येतील. तर अशा पद्धतीनं आपण काय करणार आहे, डेटा अनालिसिस, त्याचं इंटरप्रिटेशन आणि त्याच्यानंतर प्रेझेंटेशन ऑफ डेटा. म्हणजे तुम्हाला काय करावं लागलं, ही माहिती गोळा करण्यासाठी संपूर्ण सेन्ससचा डेटा तुम्हाला घ्यावा लागला, आणि त्याच्यानंतर तुम्ही तो वर्गीकृत केला, आणि वर्गीकृत केल्यानंतर मग तुम्हाला जे हवंय ते मिळवलं. तर याला आपण म्हणतो प्रोबॅबिलिटीज, ह्या शक्यता, आणि त्याच्यामधून तुम्ही कन्क्लुजनकडे हळूहळू येता. So we will discuss the probability and statistics formula in the section below. That is, there are 3 types of probabilities, like theoretical or classical probabilities, experimental probabilities, and axiomatic probabilities. Okay. Let us see theoretical and classical probabilities. Here the formula is already given, that is probability events, that is equal to total number of favorable outcomes of an event divided by total number of outcomes. म्हणजे इथे काय आहे की डायस जर घेतला तर, किंवा कॉइन जर घेतली आपण, तर एकच पॉसिबिलिटी आहे, आयदर हेड येईल और टेल येईल, करेक्ट. पण ऑब्झर्वेशन्स किती आहेत, आउटकम्स किती आहेत, 2 ऑब्झर्वेशन्स आहेत. हे पण हेड पण येऊ शकतं आणि टेल पण येऊ शकतं. सो पॉसिबिलिटीज किती आहेत, 2. सो त्याच्यामधून आपण एक घेतो, म्हणजे तो झाला इव्हेंट. सो हिअर इफ वी कन्सिडर अ कॉइन अँड टॉस इट, देन हेडच्या पॉसिबिलिटीज किती आहेत, 1. आउट ऑफ आउटकम्स किती आहेत, 2. ओके. टेलचंही आपण तसंच करणार आहोत. जर टेल आपल्याला कन्सिडर करायचे असतील एका कॉइनचे, तर टेल किती येऊ शकतात, 1. आउट ऑफ पॉसिबिलिटीज किती आहेत, 2. करेक्ट. Then let us see the experimental probabilities. Under these experimental probabilities, which measures the total number of favorable outcomes for the number of atoms an experiment is repeated. इथे काय होतं, इथे तुम्हाला जर समजा एकच कॉइन असं सांगितलं तुम्हाला की मी इफ द कॉइन इज टॉस्ड 8 टाइम्स, 8 वेळा मी तो कॉइन काय करणार आहे, मी टॉस करणार आहे. तर अशा वेळेला किती वेळा हेड्स येऊ शकतं ते सांगा, असं जर आपण बोललो तर मग त्याच्या प्रोबॅबिलिटीज आपण कसं काढणार. सो द टोटल नंबर ऑफ टाइम्स द एक्सपेरिमेंट इज मेड, दॅट इज 8 टाइम्स. ओके. अँड हेड ऑकर्स फॉर 3 टाइम्स, त्यापैकी 3 वेळा काय आलेलं आहे, हेड आलेलं आहे. सो द इक्वेशन विल बिकम लाईक दिस, प्रोबॅबिलिटी इव्हेंट इज इक्वल टू 3/8. अँड रिमेनिंग किती, आता 8 पैकी 8 म्हणजे उत्तर 1 येणार, बरोबर. म्हणून मग रिमेनिंग काय आलं, द टेल विल बी प्रोबॅबिलिटीज विथ द 5. सो आन्सर विल बी द 5/8. That is the experimental event. Then axiomatic probability. Under this axiomatic probability is one more way to describe the outcomes of an event. There are 3 rules of axiomat which apply to all types of the probabilities, and these rules were defined by the Kolmogorov, and this is called as Kolmogorov एक्झॉम्स. ह्याच्यासाठी 3 रूल्स दिलेले आहेत. फर्स्ट वन, दॅट इज एनी इव्हेंट
or the probability is greater than equal to 1. Okay, then sample space define the set of all possible outcomes of an event. And if A and B are two mutually exclusive outcomes, two events that cannot occur at the same time, then the probabilities of A or B occurring is possibilities of A plus the probability of B. म्हणजेच काय की इथे 0 ते 0 पेक्षा नॉट ग्रेटर दॅन अँड इक्वल टू 0. प्रोबॅबिलिटी ही 0च्या जवळपास येते किंवा 0पेक्षा जास्त असते आणि 1 पर्यंत येऊ शकते. ओके, त्याच्यापेक्षा जास्त असू शकत नाही. त्याच्यानंतर पॉसिबल आउटकम्स ऑफ एन इव्हेंट म्हणजे ज्या शक्यता दिलेल्या आहेत, टोटल नंबर ऑफ दी एक्सपेरिमेंट इज मेड. ओके, त्याचे जे आउटकम असतील तितक्याच काय असणार आहेत, पॉसिबिलिटीज असणार आहेत. आणि जेव्हा ए आणि बी असे जर दोन म्युच्युअल एक्सक्लुझिव्ह आउटकम्स असतील तेव्हा आयदर ए किंवा बी असे ऑप्शन्सच ट्रू होऊ शकतात. हे 3 रूल आहेत. ठीक आहे. Then let us see the common rules of probability. That is the probability of an impossible event, that is phi or null set. Then the maximum probability of an event is its sample space. Sample space is the total number of possible outcomes. Okay, that is sample space. म्हणजे एखादं संशोधन करत असताना समजा बॉटनीचा एखादा रिसर्च आहे, त्याच्यामध्ये शैवाल ह्याच्यामध्ये येणाऱ्या जाती किती किंवा ते प्लांट किती असं जर रिसर्च करायचं असेल, किंवा तृणधान्य कडधान्य याच्यामध्ये लिमिटेड स्कोप आहे तुम्हाला, बरोबर. तृणधान्य किती आहेत ती तेवढीच कन्सिडर होणार, म्हणजे गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, मेज, तर एवढेच त्याच्यामध्ये पदार्थ किंवा घटक त्याच्यामध्ये समाविष्ट होतात. मग ते तेवढ्याच गोष्टींसाठी ते ॲप्लिकेबल असतं, सगळ्यासाठी नाही. जर समजा तुम्ही ॲग्रिकल्चरमध्ये स्पेशली यू आर वर्किंग फॉर द फ्रुट्स प्रोडक्शन, सो युअर सॅम्पल स्पेस इज ओनली दी हॉर्टिकल्चर. ओके, ते हॉर्टिकल्चरमध्ये मी त्यातल्या त्यात पुन्हा कमर्शियल क्रॉपिंग किंवा कमर्शियल प्लांटेशन ऑफ दी फ्रुट्स वगैरे असं तुम्ही स्पेसिफाय करणार असाल तर ते करू शकता. सो त्याच्यानुसार ते सॅम्पल स्पेस तयार होतं. त्याला सॅम्पल स्पेस म्हणतात. की ह्यूज डेटा आहे, फळं प्रचंड आहेत, पण त्यातली कमर्शियलाइज किंवा एक्सपोर्ट फ्रुट्स तुम्ही जर कन्सिडर केले तर तेवढेच तुमचं सॅम्पल सोल्युशन असणार आहे. ओके, सो दॅट इज द सॅम्पल स्पेस. Then probability of any event exists between 0 and 1. That is 0 can be also be the probability. 0 ही असू शकते किंवा 0 पेक्षा जास्तही येऊ शकते, मात्र ती 1 पेक्षा कमी असते, हे लक्षात ठेवा. Then there cannot be a negative probability for an event. कुठलेही ऑब्झर्वेशन 0 असत नाही. जसं कन्झम्पशन मायनसमध्ये येत नाही ना, तसा भाग आहे हा, की प्रोबॅबिलिटी नेव्हर बी 0, never be negative. Okay, so if A and B सॅटिस्फॅक्शन लेवल कमी जास्त असू शकतो, पण 0 सॅटिस्फॅक्शन असू शकत नाही. 0 पेक्षा जास्त असतं, 0.1, 0.2, 0.3 असं येऊ शकतं 1 पर्यंत. 1 दॅट इज युनिट व्हॅल्यू. If A and B are two mutually exclusive outcomes, that is two events that cannot occur at the same time. दोन्ही गोष्टी एका वेळेला घडू शकत नाहीत, बरोबर आहे. म्हणजे सपोज वर्किंग वुमेन, ओके, शी कॅनॉट वर्क सायमल्टेनियसली इन द ऑफिस अँड द होम. आयदर हाऊ मेनी आवर्स शी हॅज, दॅट इज 24 hours. ओके, दॅट इज द लिमिट पिरियड. सो 8 hours शी हॅव टू devote for the work in office time, and remaining hours she will devote to its working in the home. Okay, so like that. So there is only 2 options are there, so that is considered under the mutually exclusive outcomes. Then the probability of A or B occurring is the probability of A plus the probability of B, but the person is the same. She is working in office also and she is working at home also. Then what is the formula to calculate the probability? आता हे मोजायचं कसं?
की एखादी व्यक्ती किती तास काम करते किंवा एखादी कॉईन वर फेकल्यानंतर किती त्याच्यामध्ये पॉसिबिलिटीज आहेत, हे कसं ओळखायचं ते कॅल्क्युलेट करायला सिम्पल फॉर्म्युला आहे. दॅट इज P of x denoted by the probability of an event x. So event is equal to probability event is equal to total number of the favorable outcome of an event divided by total number of outcomes. So that favorable events, that is n of x, and total number of outcomes, that is n of x. Here n of x, that is outcome of the event, and n of s, that is the total number of events in the sample space. Next, that is distribution. Let us see the probability distribution ideas. So here on the left corner of my slide, you can watch there is a histogram presented there. Okay, so the probability distribution is an idealized frequency distribution. The number of times a value occurs in a sample is determined by the its probability of occurrence, and it is number of times each possible value of a variable occurs in the data sheet. Like suppose यहाँ पे आपका तुमच्या वार्षिक गुणांचा जर पडताळा आपण बघितला ॲट द एज ऑफ, म्हणजे तुमच्या फर्स्ट स्टँडर्डपासूनचे डिग्रीपर्यंतचे मार्क्स, त्याचा जर ग्रोथ चार्ट आपण काढला तर त्याच्यामध्ये तुमच्या पॉसिबिलिटीज तुम्हाला कळतील की कुठे कुठे तुमचे मार्क्स वाढलेत, कुठे कमी झालेत, कुठे वाढलेत, कुठे कमी झालेत. एकाच सब्जेक्टचं घेऊन बघायचं. सपोज कंपल्सरी इंग्लिश इज द सब्जेक्ट, हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 5वीत किती होते, 7वीत किती होते, परत 9वीत, परत तेव्हा परत 10वीत, त्याच्यानंतर किंवा 1 इयर गॅप घेऊन बघा, 11वीत, त्याच्यानंतर 12वीत, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनच्या वेळेला, आणि आता PG झाल्यानंतर. सो असे तुम्ही PG मध्ये काय कंपल्सरी इंग्लिश नसतो. सो UG पर्यंत तुम्ही इथे चार्ट तुमचे घेऊ शकता. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये तुम्हाला पॉसिबिलिटीज कळतील की किती तुमचे मार्क्स केव्हा ग्रॉन अप झालेत आणि केव्हा डाऊन झालेत. सो दॅट इज प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन ऑफ अन आयडियलाइज्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन्स. हे इंडिव्हिज्युअल लेवलला करू शकतो. तसंच तुम्ही कॉमन लेवलला सुद्धा करू शकता की सगळ्या सब्जेक्टचं मिळून ग्रोथ चार्ट जर बनवला तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्स टू मॅक्स स्कोअर कशामध्ये झाला, जेव्हा तुमची मार्कशीट हातात येते तेव्हा टोटल ॲव्हरेज पर्सेंटेज तुम्हाला कळतं, बरोबर. तर त्याच्या आधी तुम्ही कोणकोणत्या विषयाला किती मार्क्स मिळालेत आणि कशामध्ये तुम्ही हाय स्कोअर केलाय हे तुम्ही काढता, बरोबर. कारण सगळेच मार्क 100 पैकी असतात. म्हणजे मराठी पेपर 100 पैकी, किंवा जनरल स्टडीजचा तुमचा 100, इंग्लिशचा 100, इकॉनॉमिक्स 100, स्पेशल इकॉनॉमिक्स 100, स्पेशल 200, स्पेशल 300, आणि मग कॉमन आपला जनरल पेपर आहे तो 100. तर त्याच्यामध्ये तुमचा मॅक्स टू मॅक्स स्कोअर कशात झाला आहे. सपोज मेजर सब्जेक्ट तुमचा इकॉनॉमिक्स असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 4 सब्जेक्टमध्ये अनालाइज करता की मला इंटरनॅशनलला जास्त आहेत, इंडियन इकॉनॉमीला जास्त आहेत, का मला मायक्रोला जास्त आहेत, का मला मॅक्रोला जास्त आहेत, का माझं पब्लिक फायनान्स चांगलं आहे, हे तुम्ही त्याच्यावरनं ठरवता, करेक्ट. सो अ फार्मर can weight 100 random eggs and describe their frequency distribution using. She can get a rough idea of the probability of different egg sized directly from his or her frequency distribution. For example, she can see that 3 high probability of an egg being around 1.9 OZ, and there is a low probability of egg being bigger than 2.1 OZ. Okay, so like that, suppose the farmer wants more precise probability estimates. One option is to improve the her estimate by weighting many more eggs. जैसे ही अब अभी जनरल ऑब्जर्वेशंस करोगे तो कौन से सब्जेक्ट में आपको कम मार्क्स मिले हैं, so that we can observe, and according to that you can focus on that less acquired subject. Okay, so that can be the distribution system. Let us see the types of probability distribution. Discrete probability distribution, a continuous probability distribution. What is mean by the discrete probability distribution? That is only include the
probability of values that can be possible. In other words, this discrete probability distribution doesn't include any value with the probability of 0. For example, the probability distribution of dice rolls does not include 2.5 since it's not a outcome of dice roll. So the probabilities of all possible values in a discrete probability distribution add up to 1. It's certain and probability of 1. That is an observation will have one of the possible values. सो आता समजा जर कांद्याच्या होलसेलरकडे तुम्ही गेलात, बरोबर आहे, आणि समजा 1 किलो कांदा घ्यायचा आहे. 1 किलो कांद्यामध्ये किती कांदे येतात, तर त्याच्यामध्ये समजा वजन भरताना मोठा कांदा त्याच्या हातात आला शेतकऱ्याच्या, तर तो मोठा कांदा टाकतो. लहान कांदा आला तर लहान कांदा टाकतो. तो कांदा कट करून तुम्हाला देत नाही. बट पूर्ण आहे का माझं, जर हेच तुम्ही सोन्याच्या दुकानात गेलात आणि तुम्ही सांगितलं की मला 1 तोळा सोनं हवंय, तर 1 तोळा सोनं तुम्हाला कट टू कट मोजून दिलं जातं. त्याच्यावरचे वरचे 2 गुंज तुम्हाला दिले जात नाहीत. सो डिस्क्रीट काइंड ऑफ डिस्ट्रीब्युशन म्हणजे एक्झॅक्ट नंबर ऑफ दी ऑब्झर्वेशन और प्रोबॅबिलिटीज, नॉट इन पॉइंट्स. ओके, सो त्याची व्हॅल्यू पॉइंट्समध्ये नसते. आउटकम्स जे असतात ते होल नंबरमध्ये तुम्हाला दिसतात. त्याला आपण डिस्क्रीट प्रोबॅबिलिटीज असे म्हणतो. Let us see the continuous probabilities distribution. A continuous variable can have any value between its lowest and highest values. Therefore, continuous probability distributions include every number in the variable range. A probability that is continuous variable that have any specific value is so definitely small that it's considered to have probability of 0. However, the probability that is the value of fall within a certain interval of values within the range is greater than 0. Okay, so that is continuous probability distribution. ह्याच्यामध्ये काय असतं, वारंवारिता जी असते ती सातत्य वारंवारिता त्याच्यामध्ये ह्याचं कन्सिडरेशन होऊ शकतं. लेट अस सी द प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन फॉर्म्युलाज. Probability mass functions, probability destiny function is common probability distribution. So there are six number of probability distribution system, but majoritarily we can utilize the binomial and discrete and continuous. A normal Poisson and experimental that is used for the scientific research. Okay, otherwise these three are famous for the social research, that is binomial, discrete and a normal distribution is utilized. Okay, so probability mass functions, that is the formula given by. Okay, so here P has to x is equal to k is equal to n factorial divided by k factorial n minus k factorial p into p raised to k 1 minus p raised to n minus k. So that is the binomial formula for the probability distribution. If there is binomial probability distribution, if there is a discrete uniform, then probability x is equal to small x, which is equal to 1 upon b minus a plus 1. Okay, so that is given already. Then in Poisson, p probability x is equal to k is equal to e raised to minus lambda k, that is constant, and divided by k factorial. Then if the data is normal distribution, then function of x is equal to 1 upon lambda
1 upon sigma square root of 2 pi multiplied by e raised to minus 1/2 x minus mean divided by sigma raised to 2. Okay, and continuous uniform, that is function of x is equal to 1 upon b minus a when x is equal to less equal a and less equal b. If function of x is equal to 0 when this x is equal to greater than a and less than b. Okay, then exponential probabilities are there. Then f of x, function of x is equal to lambda e raised to minus lambda x if x is equal to and less than 0, and function of x is equal to 0 when x is equal to less than 0. Got it? So these are some probability distribution formulas which help you for the problem solving. Then let us see the moment in statistics. In statistics, moment are popularly used to describe the characteristics of distribution. Let us say the random variable of our interest is x, then moments are defined as the x expected values. So that can be in an increasing manner. So moments, what is use of that moments, that is these are very useful in statistics because they tell you much about your data. That is 4 commonly used moments of statistics, that is mean, variance, skewness and kurtosis. These are the 4 concepts which are usually used for the mean value of that data. Okay, so ready to compare different data set will be describe them using primary 4 statistical moments. So let us discuss each of the moments in an exceeding details manner. So first moment, that is mean, mode, median, that is average. We can all know the central moment of the expected value known as the expectorial mathematical expectations, that is mean and average. तो तेच उदाहरण घेऊया की मगाशी आपण घेतलं की मेजर सब्जेक्ट आहे तुमचा इकॉनॉमिक्स, जसं की सीईटीला कॉमन एंट्रन्स टेस्टला तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते कन्सिडर करतात आणि मग तुमचा मेजर सब्जेक्ट त्याच्यात कन्सिडर केला जातो. तसं आपले स्पेशल इकॉनॉमिक्सचे समजा हे 5-6 सब्जेक्ट आहेत, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स, पब्लिक फायनान्स, इंडियन इकॉनॉमी, मायक्रो, मॅक्रो आणि ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. ओके, हे 6 सब्जेक्ट त्याच्यामध्ये मेजर आहेत. तर त्याच्यावर तुम्हाला फोकस कशाला करायला लागतोय, तर मायक्रोवर सपोज तुम्हाला करावं लागत असेल तर मायक्रोमध्ये तुम्हाला समजा कमी मार्क्स मिळाले बिकॉज ऑफ डायग्रॅम्स अँड ऑल थिंग्स, ते जर क्लिअर नसेल तर तुमचे मार्क्स तिथे जातात. सो तिथे तुमचा स्कोर कमी होतो. म्हणून मग बाकीचे कुठले सब्जेक्ट आहेत स्कोरिंगवाले, तर पब्लिक फायनान्स आहे जिथे आहे असे तुम्हाला मार्क्स मिळू शकतात, इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स आहे जिथे तुम्हाला आहे असे मार्क्स मिळू शकतात. तर या सब्जेक्टमध्ये तुमचं स्पेशलायझेशन होतं, मीन कव्हरेज होतो. म्हणजे तिकडे जर सपोज तुम्हाला 74 मार्क्स मिळाले तर इकडे तुम्हाला 80-85 मार्क्स मिळालेले असतात, किंवा तिकडे जर तुमचे 60 मार्क मिळाले असतील तर इकडे 80 मिळालेले असतात. तर त्याचा जर मीन काढला तर किती होतो, तर 2 सब्जेक्टचा मीन आपण जर काढला तर 60 अधिक 80 किती होतात, समजा 140 डिवायडेड बाय किती विषयांचे आपण कन्सिडर करतोय, फक्त 2. मग 140 भागिले 2 म्हणजे किती, ऑन एन ॲव्हरेज तुम्हाला मार्क्स किती मिळाले, 70 पर सब्जेक्टला. सो दॅट इज द मीन. ओके, तर असे नंबर ऑफ ऑब्झर्वेशन्स डिवायडेड बाय किती तुमचे इव्हेंट्स आहेत ते तुम्हाला करावं लागतं, बरोबर. त्याच्यानुसार तुम्हाला मीन, मोड आणि मीडियन आयडेंटिफाय करता येतं. सेकंड मोमेंट, दॅट इज दी व्हेरियन्स.
Variance, spread of value in the distribution and how far from the normal. Variance represents how a set of data points are spread out around their mean value. की तुम्ही एखादं म्हणजे जसं तुमचा नेटचा स्कोअर असतो बरोबर आहे, त्याच्यामध्ये समजा जर 2 मार्कांनी नेट राहिली हां, तर दॅट इज द व्हेरियन्स. म्हणजे तिथे व्हेरियन्स असतो की तुमचा सब्जेक्ट, तुमचा अभ्यास कुठल्या सब्जेक्टमध्ये कमी पडला, हे आपण आयडेंटिफाय करायला हे व्हेरियन्स आपण युटिलाइज करू शकतो. सो त्याच्यामध्ये थर्ड जे आहे ते आहे स्वेकनेस. सो धिस स्क्वेनेस is third statistical moment, which is again related with the distribution of mean, of course. So we can differentiate 3 types of distribution with respect to the squareness. For possible squared or the right or the square root, log, inverse, etc. So negatively squared left, that is reflect the square constant of x and reflect the log and reflect the inverse. Okay, so sequence, that is mean minus mode divided by standard deviation, or 3 into mean minus median divided by standard deviation. So fourth moment, that is kurtosis. So this kurtosis is a fourth kind of statistical moment where the amount of the tails and outliers. It focuses on the tails of the distribution and explains where the distribution is flat rather than a high peak. This measure informs us whether our distribution is richer in extreme value than the normal distribution. मतलब ये किस लिए करना है किंवा हे का करायचं, तर आपण एक सर्वसाधारण जेव्हा संशोधन करत असतो त्यावेळेला ते जनरलाइज केलं जातं. वेन यू आर कम्स फ्रॉम द स्पेशल टू द जनरलाइज. तुम्ही आधीचे रिसर्च मेथोडॉलॉजीचे लेक्चर्स केले असतील तर तुमच्या लक्षात आलंच असेल की कोणताही रिसर्च करत असताना आधी जनरलाइज केला जातो, मग त्याच्यापासून स्पेशल एक इव्हेंट घेतला जातो, एक त्याच्यातनं सिलेक्शन केलं जातं आणि नंतर जो आपला स्पेशल रिसर्च म्हणला आहे तो जनरलाइज कसा करता येईल ते बघितलं जातं. म्हणजे जे एका गोष्टीसाठी ॲप्लिकेबल आहे ते सगळ्यांसाठी ॲप्लिकेबल कसं होईल याचा उपयोग केला जातो. तशा पद्धतीचं संशोधन हे कुर्टोसिसच्या माध्यमातून आपल्याला करता येतं की डिस्ट्रीब्युशन इज रिचर इन एक्स्ट्रीम व्हॅल्यूज दॅन दी नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. तर हे आपल्याला असं जेव्हा करायचं असतं तेव्हा आपण कुर्टोसिसचा अवलंब करत असतो की ह्याचा मीन काय आहे किंवा ह्याच्यामुळं हे कुठवर ॲप्लिकेबल आहे. म्हणजे एखादं औषध जर आयडेंटिफाय करायचं असेल, व्हायरस आयडेंटिफाय केल्यानंतर मग त्याच्यासाठी उपयुक्त असा लस, वॅक्सिन किंवा फार्मास्युटिकलमधलं एखादं मेडिसिन आपण डेव्हलप करत असू, तर अशा वेळेला तुम्हाला त्या मायक्रो लेवलच्या स्टडीपासून जनरलाइज करावा लागतो तो स्टडी. सो इन दॅट वे दी कर्टोसिस इक्वल्स 3. तर त्या पद्धतीने तुम्हाला संशोधन तिथे करता येतं. Let us see the central limit theorem, which is the whole probability theory is depends on this central limit theory. So a given data set with unknown distribution, it could be uniform, binomial, completely random. The sample means will approximate the normal distribution. हे बघा, मिळालेला डेटा किंवा जवळ असलेला डेटा हा कुठल्याही फॉर्ममध्ये जरी असला तरी त्याचं मीन, मोड, मीडियन किंवा स्टँडर्ड डेव्हिएशन हे आपल्याला काढता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी हे सेंट्रल लिमिट थेरम कन्सिडर केलं जातं. म्हणजे जेव्हा तुमचा सॅम्पल साईज कमी असतो
जेव्हा खूप मोठा सॅम्पल साईज असतो तेव्हा हे करावं लागत नाही. कंडिशन्स ऑफ सेंट्रल लिमिट थेरम आपण नाही वापरत. आपण कधी वापरतो? जेव्हा आपलं सॅम्पल साईज कमी असतं. अशा वेळेला आपण सेंट्रल लिमिट थेरम वापरतो. तर सेंट्रल लिमिट थेरम स्टेट्स दॅट सॅम्पलिंग डिस्ट्रीब्युशन ऑफ मीन will always follow the normal distribution under the following conditions. That is, the sample is sufficiently large. This condition is usually met if the size of the sample is n is greater than less than 30. जे 30 ऑब्झर्वेशनपेक्षा जर तुमचे ऑब्झर्वेशन जास्त असतील, जर तुमचा डेटा जास्त असेल, तर अशा वेळेला आपण सेंट्रल लिमिट थेरम युटिलाइज करतो. द सॅम्पल कॅन independent and identical distributed, that is random variables, and sampling should be random. मतलब एकाच प्रकारचे पेशंट्स त्या एकाच दवाखान्यात येत असतील तर कोणत्याही पेशंट्सची औषधांची लिस्ट ही साधारणपणे त्या रोगासाठी सेम असते, बरोबर. तर त्या अनुषंगाने हे कॉमन डिस्ट्रीब्युशन किंवा आयडेंटिकल डिस्ट्रीब्युशन आपण त्याला म्हणू शकतो. देन द पॉप्युलेशन्स डिस्ट्रीब्युशन हॅज अ फायनाईट व्हेरियन्स and the central limit theorem does not apply to distribution with infinite variance. म्हणजे जिथं असंख्य लोक आहेत किंवा जिथे लिमिटेशन्स खूप कमी आहेत, म्हणजे एका गोणीमध्ये किती जोंधळ्याचे कण आहेत सांगा, असं जर विचारलं तर तिथे आपल्याला सेंट्रल लिमिट थेरम अप्लाय करता येत नाही. दॅट्स इट. ओके, सो लेट अस सी द assumptions of this theorem. That is, the data must be follow and randomized conditions. It must be sampled randomly. Samples should be independent of each other. One sample should not influence the another sample. Sample size should be not more than 10% of the population when sampling is done without replacement. The sample size should be sufficiently large. Not how we will figure out how large this size should be. And well, it depends on the population. When the population is asymmetrical, then sample size should be large. If the population is symmetric, then we can draw small samples as well. Okay, so in general, sample size of 30 is considered sufficient when the population is symmetric. So this can be utilized with mean of X factor. Okay, that is equal to mean. Means what? Population mean. So mean of the sample means is equal to population mean. So here the standard deviation of the sample means devoted by the sigma x bar is equal to sigma divided by square root of n. Okay, so where standard deviation of the sample mean, standard deviation of the population, and n, that is the sample size. So and that for the concept behind the central limit theorem, time to fire up the studios and dig into the CLT's implementations. So the central limit theorem has important implications in applied machine engineering or machine learning. Is a theorem does not inform the solutions to the linear algorithms such as a linear regression, but not for complex models like artificial neural networks, deep learning. Okay, so because they are solved using numerical optimization methods. Okay, so this is the limitations with the central limit theory. Then any event that
has an outcome, there may be so many outcomes of an event. The formula to calculate the probability is follows. That is, let P of x denote the probability of an event, that is x, as we already seen that, but I am repeatedly taken these slides for the reminding that total number of favorable outcomes of an event divided by total number of outcomes. Okay, that is the we can identify the probability. Then let us see the central tendency. हे मीन, मोड आणि मीडियन का काढायचं? तर सिंपल रिझन आहे, जेव्हा आपण खूप सारा डेटा आपल्याकडे असतो आणि त्यातून आपल्याला एक चांगला आउटपुट जर काढायचं असेल, तर ऑन एन ॲव्हरेज आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे, की सर्वसाधारणपणे ते कसं ॲप्लिकेबल होईल हे पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यासाठीच हे मीन, मोड आणि मीडियन किंवा स्टँडर्ड डेव्हिएशनचं आपण स्टँडर्ड मेंटेन करतो म्हणजे संशोधनामध्ये. कारण जे सर्वसाधारण आहे तेच सर्वांना ॲप्लिकेबल होत असतं. तर त्याच्यासाठी अशा प्रकारचं संशोधन हे केलं जातं आणि त्या आधारेच आपण तो जो ह्यूज डेटा आहे तो कन्वर्ट करतो इन अ मीडियम साईज, म्हणजे त्याला मिनिमाइज करून मग त्याला स्टँडर्ड डेव्हिएशननी त्याचा दर्जा आपण वाढवतो आणि त्याच्यानुसार मग ते रँडम सॅम्पलिंग आपण युटिलाइज करतो. सो धिस मीन can be identified the summation of a number of number of favorable events divided by the number of observations, total number of observations. ओके, तर मीन हे काय आहे? ॲव्हरेजचा जो फॉर्म्युला तुम्ही वापरता त्याच्यासारखंच मीन आणि मीडियन सुद्धा असतं. त्याच्यानंतर हा व्हेरियन्सचा जो फॉर्म्युला आहे दॅट इज कम्स अंडर दी स्टँडर्ड डेव्हिएशन. That is variance under square root of variance we can get the standard deviation, summation of xi minus x square root divided by n. So this is the formula for a central tendency, or we can say the standard deviation. Let us see the measure of central value. This is also very, very important, because when we are going to discuss about the continuous research work in a quantitative data with us, at that time this set of data should be central valued data. And that's why sometimes when we are working with a large amount of data, we need one single value to represent the whole set. And in maths, there are three measures to find the central value of given set of data. And that is nothing but the mean, median, and mode. Let us see one by one with the simple nominal data we are using here. मतलब कोणत्याही प्रकारचे पॉइंट्स वगैरे असं न घेता किंवा फ्रॅक्शनल डेटा न घेता आपण काय करतोय, सिंपल होल व्हॅल्यू ज्या आहेत, पूर्ण गणित असलेल्या किंवा पूर्ण संख्या असलेल्या गणिताच्या आधारे आपण मीन, मोड, मीडियन मी तुम्हाला सांगते. तर त्याच्यामध्ये मीन रिप्रेझेंट्स अन ॲव्हरेज ऑफ अ गिवन सेट ऑफ नंबर्स. तर त्याच्यामध्ये आपण असं बघूया की साधारणपणे 3, 5, 7, 9 अशा संख्या आपण जर घेतल्या तर किती हे आहेत, हे ऑब्झर्वेशन्स आहेत. म्हणजे समजा एका विद्यार्थ्याला 3 मार्क मिळाले, 10 पैकीचा स्कोर आपण करतोय. एका विद्यार्थ्याला 5 मिळाले, एका विद्यार्थ्याला 7 मिळाले, एका विद्यार्थ्याला 9 मिळाले. तर अशा 4 विद्यार्थ्यांनी 10 मार्कांची परीक्षा दिलेली आहे. तर त्या शिक्षकाला एक्झामाइन करायचे की ह्या एकूण 4 विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळाले ऑन एन ॲव्हरेज. तर ते काढायचं असेल, त्याचा मीन काढायचा असेल तर काय करावं लागेल? किती ऑब्झर्वेशन्स आहेत? 4. किती विद्यार्थी आहेत? 4. बरोबर. म्हणून ह्या मिळालेल्या गुणांशी त्याचं गुणोत्तर करावं लागेल, डिवायडेड बाय 4. उत्तर किती येईल? 3 आणि 5 8, 8 आणि 7 15, 15 आणि 9 किती झाले? 36. बरोबर. आणि 26. हां, आणि सॉरी 16 आणि 8 झाले 24. बरोबर. आणि 24 भागिले 4 किती येणार? एक्झॅक्ट नंबर मिळाला आपल्याला 6.
बरोबर. तर म्हणजे प्रत्येकाला किती मिळाले, म्हणजे शिकवल्यातलं किती कळलं, 10ची परीक्षा घेतली होती तर प्रत्येकाला 6 मार्क्स याप्रमाणे मिळाले, तर तो त्या संख्येचा मीन झाला. ओके, लेट अस सी मेजर ऑफ स्प्रेड. Under this, while measuring a central value, we are given a data set. To know how wide the data set we use measures of the spread. So they also gives us a better picture to calculating the central value through the mean, median, and mode. Correctly depicts the set values. For example, we have marks obtained by the students like 24, 25, 40, 55, 60, 70, 86, 90, 100. So might be it is a scholar student. So while calculating the average marks obtained by the students in a 100 marks test, by calculating the mean, we can only find the average marks obtained by that students, but we do not know how spread the mark sheet are from 0 to 100. Okay, so while calculating the average marks obtained by the students in a 100 marks test, the mean score cannot be more than here is mode is 100. Okay, so in such a cases measures of spread are useful. So the most of used measures of spread are range, quartile, interquartiles range, standard deviation, and variance. सो लेट अस सी द रेंज, की साधारणपणे या मुलांना किती ते कितीपर्यंतचे मार्क्स मिळाले याची रेंज आपल्याला ठरवता येईल. किती मिळाले हे एक्झॅक्ट नाही काढता येणार, 100 विद्यार्थ्यांचे मिळून ह्यूज डेटा होतो, ह्यूज कॅल्क्युलेशन्स होतात. सो रेंज रिप्रेझेंट्स द डिफरन्स बिटवीन द मिनिमम अँड मॅक्सिमम व्हॅल्यू ऑफ द डेटा सेट. सो समजा 3, 5, 7, 9, 11, 6 असे जर 6 ऑब्झर्वेशन्स आपण कन्सिडर केले तर मिनिमम व्हॅल्यू इज 3, 9 आणि 13, म्हणजे एक मिनिमम, एक मॅक्सिमम आणि एक मिडल रेंज असं आपण जर घेतलं तर मिनिमम व्हॅल्यू इज 3, मॅक्सिमम व्हॅल्यू इज 13. सो इथे रेंज कितीची आली, 10ची रेंज आली, म्हणजे साधारणपणे डिफरन्स 10 मार्कांचा येतोय. सो मॅक्सिमम व्हॅल्यू मायनस मिनिमम व्हॅल्यू इट कॅन बी डिफाईन्ड बाय दी रेंज. देन लेट अस सी द क्वार्टाइल्स, म्हणजे फरक कितीचा पडलाय, फर्स्ट क्वार्टाईल, थर्ड क्वार्टाईल, सेकंड क्वार्टाईल आणि थर्ड क्वार्टाईल. अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये लोअर रेंज, मिडल रेंज आणि अप्पर रेंज आपण ह्याच्यामध्ये कन्सिडर करू शकतो. त्यालाच म्हणतात की Q1, Q2, Q3 किंवा लोअर क्वार्टाईल, मिडल क्वार्टाईल आणि अप्पर क्वार्टाईल असं म्हटलं जातं. As the name suggests, quartile is measure of spread that groups a given value of in quarters. To use these measures, the first arrange the value of the increasing order. म्हणजे तुम्हाला सुरुवातीलाच काय करायचं आहे, ते असेंडिंग ऑर्डरमध्ये तुम्हाला सगळे नंबर्स काय करायचे आहेत, तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. देन मेक आवर इक्वल 4 इक्वल ग्रुप्स ऑफ दॅट व्हॅल्यू. ज्या काही व्हॅल्यूज तुमच्याकडे आहेत त्याचे तुम्ही काय करणार आहात, 4चे ग्रुप्स करणार आहात. सो इक्वल ग्रुप्स, 4 इक्वल ग्रुप्स ऑफ द व्हॅल्यूज हे तुम्हाला करायचं. सो सपोज यू वॉन्ट टू फर्स्ट क्वार्टाईल, हाऊ टू आयडेंटिफाय द नंबर ऑफ व्हॅल्यूज इन द लिस्ट प्लस 1 divided by 4 multiplied by 1. Second quartile, the number of value in the list plus 1 divided by 4 multiplied by 2, second quartile. Third quartile में आपको क्या करना है, number of values in the list plus 1 divided by 4 multiplied by 3. So you can find out the quartile 1, 2, 3 according to that. So here the number of values are given, values are 7 like this: 10, 20, 30, 40, 50, 60 and 70. These are the 7 observations are made here. Okay, then if we want to take the quartile 1, then Q1 is equal to 7 plus 1 divided by 4 multiplied by 1, that is 2, that is the range.
Then quartile second, that is 7 plus 1 divided by 4 multiplied by 2, that is equal to 7 plus 1 8, 8 upon 4 2 multiplied by 2, that is 4. Quartile 3 चुकून झालंय ते. Quartile 3 Q3 is equal to 7 plus 1 divided by 4 multiplied by 3, that is equal to, आता आपल्याला माहिती आहे 8 भागिले 4 2 येतं, 2 गुणिले 3 6 येतं. So third quartile will be 6, second, fourth, sixth, that will be the range of the given data. So the interquartile range is obtained by subtracting the third quartile and the first quartile, that is Q3 minus Q1. So it is the place where most of the values lie in the data and set, or we can say sometimes the interquartile range and the mean value are the same. म्हणजे ह्या रेंजमधली व्हॅल्यू किंवा मीन व्हॅल्यू हे सेमच असते असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे हे Q3 मायनस Q1 युजली करण्याची पद्धत आहे रिसर्च मध्ये. ओके, सो 10 20 30 40 50 60 70, that is the given data. So Q3 is, as 7 observations we get the value of Q3, that is 3, and Q1, that is 2. So the answer will be 6 minus 2, that is 4. Okay, let us see the variance. Under this, variance is a measure that gives us an approximate idea about the spread of the data, and it is not very accurate. व्हेरियन्स जेव्हा असतात तेव्हा दिलेला डेटा ॲक्युरेट असेलच असं सांगता येत नाही. सो द यूज ऑफ द व्हेरियन्स व्हॅल्यू इज इट कॅन बी युज्ड टू कॅल्क्युलेट द स्टँडर्ड डेव्हिएशन ऑफ द डेटा सेट. म्हणजे समजा तुम्ही बँकेत आज गेलात, बरोबर, आणि बॉरोवर्सचा नंबर जर तुम्ही काढला की या बँकेने किती लोकांना कर्ज दिले, हा डेटा तुमच्याकडे आज मितीला किती आहे हे तुमच्याकडे आहे. बट तुम्ही जर एका महिन्याभराने गेला, 2 महिन्यांनी त्याच बँकेत गेला आणि व्हिजिट केलं, तर द बॉरोवर्सचं नंबर जे आहे तर ते इन्क्रीज किंवा डिक्रीज झालेलं असतं. कारण ज्यांचा डेटा तुम्ही घेतला त्या लोकांनी कर्ज फेडून त्यांचे काही लोकांचे नील झालेले असतात, किंवा बँकेकडे नवीन कर्जदार आलेले असतात, त्यांनी नवीन कर्ज घेतलेली असतात, तर त्याचा नंबर परत पुन्हा वाढलेला असतो. तो जी काही उपलब्ध माहिती आहे ती अप्रॉक्सिमेट आयडिया ऑफ दी स्प्रेड ऑफ दी डेटा ते व्हेरियन्समध्ये आपण कन्सिडर करू शकतो. असे फॅक्टर्स जेव्हा जास्त असतात तुमच्या गोळा केलेल्या माहितीमध्ये, जर बदल करणारे तुमच्या माहितीमध्ये बदल करणारे घटक जर जास्त असतील तर त्याला आपण काय म्हणतो, मॅक्सिमम व्हेरियन्स आहेत माझ्या डेटामध्ये. आणि समजा असे व्हेरिएबल्स जर कमी असतील, की आता समजा तुम्ही कितीचा अभ्यास करताय, 1915 ते 20 या दरम्यानमध्ये जिल्हा उद्योग केंद्रामधून किती लोकांनी कर्ज घेतले, तर तिथे एक सर्टन टाइम लिमिट आहे की तिथे तुम्ही ते आर्थिक वर्ष तिथे कन्सिडर करताय की 1 एप्रिल ते 31 मार्च या कालावधीमध्ये किती लोकांनी कर्ज घेतलं त्यांचाच तिथे डेटा आहे आणि तेच तुम्ही कन्सिडर करताय. तर तो डेटा बदलला तरी 1 वर्षाने बदलेल, आता लगेच बदलणार नाही. किंवा 5 वर्षांचा अभ्यास करायचा ठरवला तर 5 वर्षाचा डेटा तुमचा तोच राहणार आहे, त्याच्यामध्ये बदल होत नाही. सो वी आर व्हेरी स्पेसिफिक विथ आवर डेटा. And if you want to get the mean, we have to calculate it with the help of standard deviation to get the exact mean. Okay, so standard deviation is the measure that tells you how far is the data value from the mean, and it is obtained by the taking square root of the variance. मग असे व्हेरियन्स किती असतात त्याचा जर स्क्वेअर रूट काढला तर आपल्याला टेस्टिफाईड करायला सोपं जातं की किंवा आपला जो ॲव्हरेज डेटा आहे तो आपल्याला व्यवस्थित पॉईंटच्या फरकाने आपल्याला व्यवस्थित करता येतो. So let us say average score to pass a test is 60 and the score obtained by a student is 75. So the mean of that student is well about the average marks. So that is. So let us see the comparing the data. So in statistics, the following concepts are used to compare the data: univariate and bivariate data, scatter, quartile, outliers and correlation.
So let us see one by one. That is univariate data. Univariate data involves the comparing one type of data. For example, we can compare heights of students, heights in feet or inches. So 5 feet 9 inches, 5 feet 7 inches, 5 feet 5 inches, 5.10 inches, etc. That is univariant data. म्हणजे एखाद्या तृणधान्याच्या दुकानात स्पेशल ह्याच्यामध्ये जायचं, चहाच्या दुकानात गेलात तर तुम्हाला चहाची पॅकेट ही किलोमध्येच मिळणार. मग 1 किलो 50 ग्रॅम, 1 किलो 10 ग्रॅम, 1 किलो 500 ग्रॅम असं. पण तुम्हाला वस्तू त्याच युनिटरी फॉर्मॅटमध्ये जेव्हा मिळत जाते तेव्हा आपण त्याला असं म्हणतो युनिव्हेरियंट डेटा. बायव्हेरियंट डेटामध्ये तुम्हाला 2 कंपोनंट असतात की जिथे शर्ट सोल्ड ऑल द डे ऑफ ए वीक हिअर सेल्स अँड द डे ऑफ द वीक. 2 टाइप्स ऑफ डेटा. एक तर तुम्हाला शर्ट निहाय माहिती मिळेल किंवा एक तुम्हाला डे वाईज तुम्हाला माहिती इथे मिळू शकेल. म्हणजे मंडेला 5 शर्ट विकले, ट्यूजडेला 10 शर्ट विकले, वेनसडेला 12 शर्ट विकले, थर्सडेला 17 शर्ट्स विकले, फ्रायडेला 16 शर्ट्स विकले, सॅटर्डेला पुन्हा खरेदी वाढली 20 शर्ट्स विकले, तर संडेला अजून जास्त खरेदी झाली 22 शर्ट विकले गेले. तर एकूण खरेदीवर काय परिणाम झाला हे आपल्याला जर शोधायचं असेल तर इथे दोन्ही कंपोनंट महत्वाचे आहेत. एक, किती शर्ट विकले गेले म्हणजे त्यांची रेंज काय आहे, त्यांचा ॲव्हरेज काय आहे, आणि इकडे कोणत्या दिवशी किती शर्ट गेले. आता मॅक्सिमम किती गेले, 22 तारीख संडेला 22 शर्ट गेले, मात्र मंडेला जेव्हा आठवड्याची सुरुवात होते तेव्हा मात्र 5च शर्ट गेले. बरोबर. तर अशा पद्धतीने आपल्याला तो बाय व्हेरिएंट डेटा सुद्धा कधी कधी उपलब्ध होत असतो. म्हणजे तुमचं रिसर्च काय आहे आणि तुमचं त्याच्याबद्दलचं व्हेरिएशन्स, व्हेरिएबल फॅक्टर्स काय आहेत हे तुमच्या रिसर्चवर मॅटर करतात आणि ते त्याच्यावर परिणामकारक असतात. म्हणजे ते काही वेळेला मोठ्या प्रमाणात असतात, काही वेळेला कमी प्रमाणात असतात. तर ते जे प्रमाण आहे ते कमीत कमी करून रिसर्च जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न करायचा असतो. त्याच्यासाठी व्हेरियन्स शोधणं, ते बाजूला काढणं, त्याचे एरर कमी करणं हे सुद्धा टेस्टिंगचंच किंवा डेटा इंटरप्रिटेशन मधलाच एक महत्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर स्कॅटर प्लॉट्स. Scatter plots are usually used to know how one data related to another, and a series of points represent the scatter plots. की समजा आपण वयाचंच उदाहरण इथे घेतलेलं आहे, जसं की अ ग्राफ representing age and weight in pounds of a person is given, so we can measure how weight increases as the age increases. 5 वर्षाचं असताना किती वजन आहे, साधारणपणे 30 ते 40च्या दरम्यान आहे. जेव्हा वय 10 होतं तेव्हा वजन साधारणपणे 60च्या आसपास आहे. 15 होतं तेव्हा 100 पर्यंत गेले, 17 पर्यंत 100 गेले. म्हणजे ओव्हरवेटेडच दिसतोय हा माणूस. ओके, हा बरोबर ना. तर थोडंसं माझं स्कॅटर झालं असेल, इतकं नाही. तर ह्याच्यामध्ये व्हेरियन्स येऊ शकतात. 5 वर्षाचं असताना तुमचं वजन साधारणपणे 30 किलोच्या आसपास असतं. 10 किलोचा होईपर्यंत तुमचं वजन साधारण 40 पर्यंत असतं. 15 वर्षाचे होईपर्यंत साधारण वजन 60 पर्यंत असतं. आणि जेव्हा तुम्ही 20 वर्षाचे होता तेव्हापर्यंत तुमचं वजन 65 ते 70 किलोच्या आसपास असतं. तर हे ऑन अन ॲव्हरेज एज विथ द वेट इन हे किलोग्रॅम्स वगैरे आपण म्हणू शकतो. तर हे स्कॅटर्ड पॉइंट्स आपण लोकेट करू शकतो. तुमच्या प्रेझेंटेशनसाठी ते महत्त्वाचे असतात. सो स्कॅटर पॉइंट्स आर नो द डेटा रिलेट्स टू द अनदर फॅक्टर. तर क्वार्टाईल म्हणजे आता समजा की मला जसं की आपण मगाशी उदाहरण घेतलं होतं की DIC लोन स्कीम आहे, तर ती किती लोकांनी घेतली हे जर मला रिप्रेझेंट करायचं असेल तर इयर वाईज मी डेटा घेईन आणि किती लोकांना मिळालं त्याचं पर्सेंटेज घेऊन मी तिथे 10 लोकांनी घेतल्या, 20 लोकांनी घेतल्या, असं स्कॅटर डेटा मी तिथे रिप्रेझेंट करेन. सो लेट अस सी द आउटलायर. आउटलायरमध्ये काय असतं, अ व्हॅल्यू दॅट लाईज आउट ऑफ रेंज in a given data set is called an outlier.
So in other words, they are the smallest and the largest extreme values. Okay, so here 160, 65, 70, 75, 80, 650. Outlier that is 650. म्हणजे मॅक्स टू मॅक्स व्हॅल्यू जी आहे ती एक्स्ट्रीम व्हॅल्यू आपण इथं घेतली आणि मिनिमम व्हॅल्यू आपण इथे घेतली. सो हिअर 1 and 650 are the extreme values which do not relate to the other values in the list. हे असं आपलं होऊ शकतं. देन म्हणजे सहसंबंध दाखवता आला पाहिजे अशा प्रकारची आकडेवारी आपण आपल्याला घेता आली पाहिजे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचं कोणत्याही गोष्टींबरोबर रिलेशन संशोधनामध्ये लावता येत नाही. म्हणजे जर फॉर एक्झाम्पल जर बॉटनीचा रिसर्च असेल तर प्लांटचा जर क्लास वेगळा असेल किंवा झूचा अभ्यास असेल आणि त्या स्पेसिस जर वेगळ्या वेगळ्या असतील तर त्या स्पेसिसमध्ये त्या युनिटचं कन्सिडरेशन होऊ शकत नाही, बरोबर. तो अभ्यास वेगळा, ती स्पेसिस वेगळी, अशा प्रकारे. म्हणजे आता ह्युमन बिहेवियरचाच अभ्यास केला तर सायकोलॉजीमध्ये वेगवेगळ्या टेस्ट असतात. तर त्याच्यामध्ये एका स्टेजच्या अंडर येणारा जो एज ग्रुप आहे त्या ठराविक एज ग्रुपलाच ते ऍप्लिकेबल जर होत असेल तर ते त्याच्यासाठीच ते ऍप्लिकेबल केलं गेलं पाहिजे. असं 0 ते 5 वर्ष वयोगटाच्या माणसांना तीच औषधं आणि तीच ट्रीटमेंट आणि 90 वर्षाच्या व्यक्तीला तीच औषधं तीच ट्रीटमेंट असं आपण करू शकत नाही, बरोबर आहे. पेशंट्सचं व्हेरियंट इथे जास्त येतो. म्हणजे मेडिकल फील्डमध्ये आपल्याला हे अशा प्रकारचे व्हेरियंट किंवा व्हेरिएशन्स किंवा व्हेरिएबल्स घटक जे आहेत परिणाम करणारे घटक हे खूप मोठ्या प्रमाणात बदलते आपल्याला अनुभवायला मिळतात. देन लेट अस सी द कोरिलेशन. Correlation, when two sets of data values increase or decrease together, we say that there is correlated. Correlation is positive if two data sets increase together. For example, consumption and electricity use. Electricity consumption increases when there is number of people or the consumers are increasing. Okay, so correlation is negative if the value of decreases as the other values increases. So the distance to cover decreases as you walk more time. म्हणजे जितकं जास्त वेळ तुम्ही चालाल तितकं अंतर कमी कमी होत जातं. तर हे एक्झाम्पल कोरिलेशनमध्ये निगेटिव्ह व्हॅल्यूजमध्ये येतं आणि पॉझिटिव्ह व्हॅल्यूजमध्ये जसं इलेक्ट्रिसिटी युजर्स जर वाढले, जितके लोक वाढतील तितके इलेक्ट्रिसिटी यूज सुद्धा वाढू शकतो. सो तो ते कोरिलेशन पॉझिटिव्ह निगेटिव्हमध्ये येऊ शकतं. सो काही एक्झाम्पल्स आहेत त्याच्यासाठी मी ही तुम्हाला डायरेक्ट वेबसाईट दिली आहे hitbulbs.com. त्याच्यावर प्रोबॅबिलिटीचे एक्झाम्पल्स आहेत, सॉल्व्ड एक्झाम्पल्स आहेत. सो डेफिनेटली इट विल हेल्प यू. ते तुम्ही पहा, कारण एक एक उदाहरण इथे तुम्हाला सांगणं शक्य नाही आहे किंवा त्याच्यामध्ये खूप वेळ जाईल आणि आता एक्झाम अगदी तोंडावर आहे. म्हणून ही लिंक जी आहे ती मात्र तुम्ही आवर्जून पहा. या लिंकचं ॲड्रेस कॉपी करा, तिकडे पेस्ट करा आणि तुम्हाला ऑन अ सिंगल क्लिक यू विल बी गॉट दी व्हरायटी ऑफ एक्झाम्पल्स विथ सोल्युशन्स आणि तुम्हाला मिळून जातील आणि ते तुम्ही करा. ओके, thank you very much for your time and hope you are studying well. खूप छान अभ्यास करा. याच्या पद्धतीने खूप अभ्यास करा. आता तुम्हाला ही जी PPT दिलेली आहे त्यानुसार अभ्यास करत राहिलात तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क्स किंवा स्कोर तुमचा होईल, निश्चितच होईल. मात्र त्याच्यामध्ये सातत्य असू द्या. ज्या प्रॅक्टिसेस तुम्ही करताय त्या कंटिन्यू करा. त्याच्यामध्ये खंड पडून देऊ नका, कारण एक्झाम इतकी जवळ आली आहे. अगदी पुढच्या महिन्यात एक्झाम आहे. सो चांगली प्रॅक्टिस करा. जास्तीत जास्त त्याच्यामध्ये तुम्ही सॉल्व करत राहा. जितके सॉल्व कराल तितके तुम्हाला ते इझी होत जाईल. मुळात कन्सेप्ट कळाली ना की तुम्हाला ते प्रोबॅबिलिटीचे प्रॉब्लेम्स समजतील, काही अडचण येणार नाही. ओके, ऑल द बेस्ट, डू गुड. थँक यू व्हेरी मच फॉर द patientfully listening.